ह्यो असा नारळापासून बनवलेलो लुसलुशीत हलवो. त्याचा असा झाला माझ्या थोरल्याचा वाढदिवस. तेका गोडधोड खावचो हॉटेल मगे काय धरलं आणि इलायती नारळ फोडलं. लगेच बायलेन इळीवर अर्धूक खर्चूक घेतलं आणि मिक्सरात घालून चांगला गरगरावला. मगे पांढऱ्या शुभ्र फडक्यात धरून पिळून चांगलो अगदी 2-3 पेलो रस काढला. त्याच्यात 2-3 चमचे मक्याचा पीठ टाकून तापट आणि गुळ चिरूक घेतल्यान. पण ह्या ढवळत राहू खावा नाही तर गुटळे. मगे त्याच्यात गुळ टाकून वायच इलायची पूड आणि चिमटीभर मीठ पण टाकले आणि तुपाचो हात भोवाणल्यान आणि सर्व दिल्यान टोपात वतू. माका सांगल्यान हात लावू नको, 2 मिनिटात येते सेलेब सारखो लुक करून. आणि बायल्यान फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम फासूक घेतल्या. ह्याच्यात असलेल्या शिया बटर आणि हायलोरॉनिक ऍसिड मुळे स्किन का इन्स्टंट ग्लो मिळतं. तुम्ही बघू शकतास बायलेचो उजवो गाल कसो चकाकता. तसाच लॉंग लास्टिंग हायड्रेशन मिळतं. मगे बायल्यान फेसेस कॅनडाची कॉम्प्युमॅट वाव लिपस्टिक ओठांवर भोवाणल्या. शेड असा मॅग्नेटिक 11. ही लय लाईट वेट आणि लॉंग लास्टिंग असून ट्रान्सफर प्रूफ सुद्धा. बायल अगदी खोबऱ्याच्या हलव्यासारखी चमकूक लागली आणि 2 मिनिटात डिनर का जाऊसाठी तयार. तुम्ही सुद्धा या प्रोडक्ट purple.com किंवा स्क्रीनवर टॅग प्रोडक्ट वर क्लिक करून मागवू शकता. फायनली थोरल्यान लुसलुशीत हलवो खाल्यान आणि आम्ही सर्व डिनर का गेलो.